ह्याच्यातले बरंच फोटो घातले.
पण दिनू पण आला. मंदिर आहे हे येतात का बघते भाविक. होय होय पांढरे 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 त्यांना हात लाव ना. गॉगल आलेला चेन आलेला. घे माझ्याकडे घे. सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं. भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत. 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे. मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम, तो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल. तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत. डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत. काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या गाव आहे मातोंडच्या. हे माझे सासरे आहेत.
जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला. दरवर्षी येतात. काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती, तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूस बॉम्ब वेगळंच येतो इकडे. वाईब वेगळे येतो इकडे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन. गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही. म्हणजे तुम्ही या गावचे जावई आहात. हा, या गावचे जावया. मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत. बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच. काय काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं. नाव समजलं की बाबा नाव आहे. नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा ह्या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे दुसऱ्या सेकंदाला, तो येतो धावून. साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो. तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझं नवस तर मी इकडची कन्या आहे म्हणून माझा एक दिला तो, आणि याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही, त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे. मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजच्या दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला. अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ऍक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा. हा, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे. आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची आहे. आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमायला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं. काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे. असं जरा खूप मनापासून खूप बोलत ना देवाला मानतो मी. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी येतात. लाखोचं आता बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे. आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा. तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला ते दर्शन. तर ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला. आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस कापले जातात ना त्यासाठी पण नक्की यावं बघायला की ती काय काय या देवाचं ख्याती आहे. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परततात. अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे. यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल? दरवर्षी तुम्ही दर्शन घेतात? 3 वर्ष तर येतोच आहोत आम्ही मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? मस्त. मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलात, कसं वाटतं इकडे? धमाल वगैरे झाली? एकदम मस्त छान आहे. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत परमेश्वरानेच आणलेलं आहे, त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती. निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत, सायंकाळी
आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
अजून एक घ्या. दोन्ही आता खाली लागतो. काय बोलत ना 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख अशी जो या ठिकाणी कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान, या देवस्थानचा आज जत्रोत्सव आहे आणि जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाखो भाविक या जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुंबई असेल, गोवा असेल, कर्नाटक राज्यातून असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी दाखल होतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण माझ्या मागे बघू शकतात की जो पूर्ण डोंगर चढून हे भाविक श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. दर्शन घेऊन पुन्हा डोंगर उतरत आहेत. या जत्रोत्सवाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. भाविकांनी सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. डोंगर चढून भाविक दर्शन घेत आहेत. श्रीदेव घोडेमुखला केळी असतील, नारळ असतील, साखर वगैरे गोड पदार्थ असतील हे अर्पण करतायत आणि आपलं साकडं श्रीदेव घोडेमुख चरणी घालतायत. आपल्यासोबत काही या ठिकाणी भाविक आहेत जे मुंबईवरून खास आलेले आहेत, याच ठिकाणचे आहेत. मात्र मुंबईवरून हे दरवर्षी या जत्रोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आज घोडेमुख जत्रोत्सव आहे आणि या दरवर्षी आपण या जत्रोत्सवाला येतात. काय सांगाल, कशी ख्याती आहे घोडेमुखची आणि आपल्याला काय अनुभव आहे? हे 360 चाळ्याची अधिपती पातोडगावची खूप प्रख्यात आहे. भरपूर या समूहाला भरपूर गर्दी असते. बाहेरगावून देशातून, बॉम्बेवरून भरपूर जण येतात आणि सर्वजण चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हाताळतात इथे गावकरी मंडळी पण. आणि भरपूर असं वाटतं, आम्हाला पण आनंद बरं करायला वाटतं. किती वर्ष तुम्ही या जत्रोत्सवासाठी येतात? तर ती 40 वर्ष तुम्ही याच ठिकाणचे आहात? रहिवासी आहे या वर्षी मुंबई. आणि काय ख्याती घोडेमुखचा काय अनुभव आलेला आहे तुम्हाला, काय सांगाल? काही गोष्टी अनुभव आले म्हणजे आपल्याला जे काय होतं त्रास होतात ते आपण जर बोललो इथे मानपान द्यायचं असेल तर आपण देतो पण ते आपलं साध्य होतं. अशाच प्रकारे भाविक आहेत. आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकतात की पूर्ण डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे भाविक घेत आहेत. मुंबई असतील, चाकरमानी असतील, आवर्जून या जत्रोत्सवासाठी उपस्थित राहतात. बरेचसे चाकरमानी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत काही चाकरमानी सुद्धा आहेत. कुठून आलाय तुम्ही? मुंबईवरून आले. दरवर्षी येतात काय? हो, मी तर दरवर्षी येते बोरवलीवरून. लग्न झाल्यापासून मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा झाला हा. अच्छा. मी तर दरवर्षी येते. घोडेमुख देव प्रसिद्ध आहे. हा काय प्रसिद्ध सांगाल? आहे, खूप प्रसिद्ध आहे. कशी ख्याती तुम्हाला काय आलंय का अनुभव? मुंबईमध्ये राहते त्यामुळे मला एवढं प्रसिद्धी नाही आहे, पण चांगलं आहे. देवस्थान खूप चांगलं आहे. पावतो घोडेमुख. किती वर्ष येतात तुम्ही? आता सध्या 5-6 वर्ष तरी मी येते. सध्या पूर्वी तर म्हणजे मिस्टर यायचे पण आता मीच येते. हा असं पण प्रसिद्ध आहे घोडेमुख एकदम. आपल्यासोबत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आहेत काही. काय सांगाल, या घोडेमुखची देवाची ख्याती आहे, अनेक लाखो भाविक या जत्रोत्सवासाठी येतात, तुम्ही सुद्धा दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल? नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती आहे आणि त्या सर्वांना त्याचा हे आलेला आहे प्रचिती. साधारण आता जत्रोत्सव सुरुवात झालेली आहे, पुढील कार्यक्रम कसा असतो, काय असतो पुढे या कार्यक्रम? आता इकडे गावाकडून देव तरंगकाठी येणार आणि त्यानंतर इथे वार्षिक आपली नालकोंबा वगैरे देऊन उत्सव हे करतात. कोंब्याची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध आहे, कशासाठी आणि किती साधारण या कोंब्यांचे बळी या ठिकाणी दिला जातो? तरी एक 50-60 हजार पर्यंत बळी दिला जातो इकडे आणि सर्वांना त्यामुळे चांगली प्रचिती आहे, देवाची ख्याती आहे.
निश्चितच अनेक भाविक आज या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर बरेचसे भाविक आहेत जे मुंबई असतील किंवा गोवा असतील या ठिकाणून सुद्धा या जत्रोत्सवासाठी येतात, श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुख्य जत्रोत्सवाला या ठिकाणी सुरुवात ज्यावेळी मातोंड आणि पेंडूर हे गावचं हे प्रमुख देवस्थान आहे. ज्या मातोंडवरून तरंग देवता श्रीदेवी सातेरी मंदिरातून या घोडेमुख या ठिकाणी आल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला जो धार्मिक विधी आहे पारंपरिक या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि त्यानंतर श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना जो आहे तो कोंब्याचा मान हा दिला जातो आणि त्यानंतर भाविकांनी आणलेले हजारो कोंबे या ठिकाणी कापले जातात. साधारणतः दुपारी 3 नंतर हा कार्यक्रम या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आहे तो सुरू होतो. मात्र तोपर्यंत सकाळपासून भाविक ही श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे घेतात आणि या ठिकाणी सकाळपासून हे या ठिकाणी हा संपूर्ण डोंगर चढून हे भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. बरेचसे भाविक आहेत अजूनही या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत. प्रत्येकाला काही ना काही अनुभव हा या श्रीदेव घोडेमुखचा या ठिकाणी आलेला आहे. यासाठी आवर्जून सर्वजण या श्रीदेव घोडेमुखच्या या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहतात, दर्शन घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत. काय सांगाल काका, कुठून आलात? मी कणकवलीवरून आलो. कणकवलीवरून आलात. दरवर्षी येतात काय? नाही, पहिल्यांदा झालं. पहिल्यांदा झाले. कसं वाटलं देवस्थान? अतिशय चांगलं. पहिल्यांदाच तुम्ही डोंगर चढून वर गेलाय. सिंधुदुर्गातलं आपल्या पहिलंच असं मला वाटतं मंदिर असेल. साधारणतः ऐकून माहिती होतं का ख्याती या श्रीदेव घोडेमुखची? माहिती आहे, ऐकून माहिती. तर आता पाहण्यासाठी आलो. पाहण्यासाठी निश्चितच असे पहिल्यांदा सुद्धा अनेक दरवर्षी प्रत्येक वर्षी ही जी भाविकांची गर्दी आहे ती प्रत्येक वर्षी वाढत आहे. श्रीदेव घोडेमुखची ख्याती ऐकून अनेक भाविक जे आहेत ते श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. याच्यातले बरंच कुठं जातो.
दिनू पण आला. मंदिर आहे हे येतात का बघतोय भाविक. होय होय होय. पांढरे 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 त्यांना हात लाव ना. गॉगल आलेला चेन आलेला. घे माझ्याकडे घे. सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत.
360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे. मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम, तो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल. तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत. डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत. काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या गाव आहे मातोंडच्या. हे माझे सासरे आहे. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला. दरवर्षी येतात. काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती, तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूस बॉम्ब वेगळाच येतो इकडे. वाईब वेगळे येतो इकडे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन. गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही. म्हणजे तुम्ही या गावचे जावई आहात? हा, या गावचे जाऊ. मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत. बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच. काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं. नाव समजलं की बाबा नाव आहे. नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा ह्या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे दुसऱ्या सेकंदाला. तो येतो धावून. साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो. तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझं नवस तर मी इकडची कन्या म्हणून माझा एक दिला होतो आणि याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही, त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे. मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजच्या दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला. अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ऍक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा. हा, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे. आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची आहे. आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमाला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं. काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे. असं जरा खूप मनापासून खूप बोलत ना देवाला मानतो मी. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी येतात. लाखो तर आता बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे. आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा. तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला ते दर्शन. तर ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला. आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस आपण कापले जातात ना, त्यासाठी पण नक्की यावं बघायला किती काय या देवाचं ख्याती आहे. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परततात. अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे. यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल, दरवर्षी तुम्ही दर्शन घेतात? 3 वर्ष तरी येतोच आहोत आम्ही मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? मस्त. मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलायत, कसं वाटतं इकडे? धमाल वगैरे झाली? एकदम मस्त. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत आणलेलं आहे, त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती.
निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत. सायंकाळी आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
अजून एक घ्या. दोन्ही आता येता काय बोलायचं 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख अशी जो या ठिकाणी कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान, या देवस्थानचा आज जत्रोत्सव आहे आणि जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाखो भाविक या जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुंबई असेल, गोवा असेल, कर्नाटक राज्यातून असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी दाखल होतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण माझ्या मागे बघू शकतात की जो पूर्ण डोंगर चढून हे भाविक श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. दर्शन घेऊन पुन्हा डोंगर उतरत आहेत. या जत्रोत्सवाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. भाविकांनी सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. डोंगर चढून भाविक दर्शन घेत आहेत. श्रीदेव घोडेमुखला केळी असतील, नारळ असतील, साखर वगैरे गोड पदार्थ असतील हे अर्पण करतायत आणि आपलं साकडं श्रीदेव घोडेमुख चरणी घालतायत. आपल्यासोबत काही या ठिकाणी भाविक आहेत जे मुंबईवरून खास आलेले आहेत, याच ठिकाणचे आहेत. मात्र मुंबईवरून हे दरवर्षी या जत्रोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आज घोडेमुख जत्रोत्सव आहे आणि या दरवर्षी आपण या जत्रोत्सवाला येतात. काय सांगाल, कशी ख्याती आहे घोडेमुखची आणि आपल्याला काय अनुभव आहे? हे 360 चाळ्याची अधिपती पातोडगावची खूप प्रख्यात आहे. भरपूर या समूहाला भरपूर गर्दी असते. बाहेरगावून देशातून बॉम्बेवरून भरपूर जण येतात आणि सर्वजण चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हाताळतात इथे गावकरी मंडळी पण. आणि भरपूर असं वाटतं, आम्हाला पण आनंद असं बरं करायला वाटतं. किती वर्ष तुम्ही या जत्रोत्सवासाठी येतात? तर ती 40 वर्ष तुम्ही याच ठिकाणचे आहात? रहिवासी आहे यावर्षी मुंबई. आणि काय ख्याती घोडेमुखचा काय अनुभव आलेला आहे तुम्हाला, काय सांगाल? आपण काही गोष्टी अनुभव आले म्हणजे आपल्याला जे काय होतं त्रास होतात ते आपण जर बोललो इथे मानपान द्यायचं असेल तर आपण देतो पण ते आपलं साध्य होतं. अशाच प्रकारे भाविक आहेत. आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकतात की पूर्ण डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे भाविक घेत आहेत. मुंबई असतील, चाकरमानी असतील, आवर्जून या जत्रोत्सवासाठी उपस्थित राहतात. बरेचसे चाकरमानी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत काही चाकरमानी सुद्धा आहेत. कुठून आलात तुम्ही? मुंबईवरून आले. दरवर्षी येतात काय? हो, मी तर दरवर्षी येते बोरवलीवरून. लग्न झाल्यापासून मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा झाला. अच्छा, मी तर दरवर्षी येते. घोडेमुख देव प्रसिद्ध आहे. हा, काय प्रसिद्ध सांगाल? आहे, खूप प्रसिद्ध आहे. ख्याती तुम्हाला काय आलंय का अनुभव? मुंबईमध्ये राहते त्यामुळे मला एवढं प्रसिद्धी नाही आहे, पण चांगलं आहे. देवस्थान खूप चांगलं आहे. पावतो घोडेमुख. किती वर्ष येतात तुम्ही? आता सध्या 5-6 वर्ष तरी मी येते. सध्या पूर्वी तर म्हणजे मिस्टर यायचे, पण आता मीच येते. हा, असं पण प्रसिद्ध आहे घोडेमुख एकदम. आपल्यासोबत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आहेत काही. काय सांगाल, या घोडेमुखची देवाची ख्याती आहे, अनेक लाखो भाविक या जत्रोत्सवासाठी येतात, तुम्ही सुद्धा दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल? नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती आहे आणि त्या सर्वांना त्याचा हे आलेला आहे प्रचिती.
साधारण आता जत्रोत्सव सुरुवात झालेली आहे. पुढील कार्यक्रम कसा असतो, काय असतो पुढे या कार्यक्रम? आता इकडे गावाकडून देव तरंगकाठी येणार आणि त्यानंतर इथे वार्षिक आपली नालकोंबा वगैरे देऊन उत्सव हे करणार. कोंब्याची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध आहे. कशासाठी आणि किती साधारण या कोंब्यांचे बळी या ठिकाणी दिले जाते? तरी एक 50-60 हजारपर्यंत बळी दिला जातो इकडे आणि सर्वांना त्यामुळे चांगली प्रचिती आहे, देवाची ख्याती आहे. निश्चितच अनेक भाविक आज या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर बरेचसे भाविक आहेत जे मुंबई असतील किंवा गोवा असतील या ठिकाणून सुद्धा या जत्रोत्सवासाठी येतात, श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुख्य जत्रोत्सवाला या ठिकाणी सुरुवात ज्यावेळी मातोंड आणि पेंडूर हे गावचं हे प्रमुख देवस्थान आहे. ज्या मातोंडवरून तरंग देवता श्रीदेवी सातेरी मंदिरातून या घोडेमुख या ठिकाणी आल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला जो धार्मिक विधी आहे पारंपरिक या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि त्यानंतर श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना जो आहे तो कोंब्याचा मान हा दिला जातो आणि त्यानंतर भाविकांनी आणलेले हजारो कोंबे या ठिकाणी कापले जातात. साधारणतः दुपारी 3 नंतर हा कार्यक्रम या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आहे तो सुरू होतो. मात्र तोपर्यंत सकाळपासून भाविक ही श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे घेतात आणि या ठिकाणी सकाळपासून हे या ठिकाणी हा संपूर्ण डोंगर चढून हे भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. बरेचसे भाविक आहेत अजूनही या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत. प्रत्येकाला काही ना काही अनुभव हा या श्रीदेव घोडेमुखचा या ठिकाणी आलेला आहे. यासाठी आवर्जून सर्वजण या श्रीदेव घोडेमुखच्या या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहतात, दर्शन घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत. काय सांगाल काका, कुठून आलात? मी कणकवलीवरून आलो. कणकवलीवरून आलात. दरवर्षी येतात काय? नाही, पहिल्यांदा झालं. पहिल्यांदा झाले. कसं वाटलं देवस्थान? अतिशय चांगलं. पहिल्यांदाच तुम्ही डोंगर चढून वर गेलाय. सिंधुदुर्गातलं आपल्या पहिलंच असं मला वाटतं मंदिर असेल. साधारणतः ऐकून माहिती होतं का ख्याती या श्रीदेव घोडेमुखची? माहिती आहे, ऐकून माहिती. तर आता पाहण्यासाठी आलो आहे. पाहण्यासाठी निश्चितच असे पहिल्यांदा सुद्धा अनेक दरवर्षी प्रत्येक वर्षी ही जी भाविकांची गर्दी आहे ती प्रत्येक वर्षी वाढत आहे. श्रीदेव घोडेमुखची ख्याती ऐकून अनेक भाविक जे आहेत ते श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. गेले का राहता आवरे राहू दिलो ह्याच्यातले बरोच कुठे जातो.
दिनू पण आला. मंदिर हे येतात का बघते भाविक. होय होय पांढरे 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 त्यांना हात लाव ना. गॉगल आला चेन वाला.
घे माझ्याकडे घे. सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं, भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत. 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे. मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम, तो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल. तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत. डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत. काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या जावा आहे मातोंडच्या. हे माझे सासरे आहेत. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला. दरवर्षी येतात. काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती, तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूस बॉम्ब वेगळंच येतो इकडे. वाईब वेगळे येतो इकडे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन. गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही. म्हणजे तुम्ही या गावचे जाऊया? हा, या गावचे जाऊया. मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत, बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच. काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं. नाव समजलं की बाबा नाव आहे, नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा ह्या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे दुसऱ्या सेकंदाला, तो येतो धावून. साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो. तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझा नवस तर मी इकडची कन्या आहे म्हणून माझा एक दिला होतो आणि याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही, त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे. मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजचा दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला. अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ऍक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा. हा, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची. आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमायला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं, काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे. असं जरा खूप मनापासून खूप बोलतात ना देवाला मानतो मी. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी लाखो तर आता बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे. आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा, तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला दर्शक. तर ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला. आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस कापले जातात ना त्यासाठी पण नक्की यावं बघायला की ती काय काय या देवाचं ख्याती आहे. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परत अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे, यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल, दरवर्षी तुम्ही दर्शन घेतात? 3 वर्ष तरी येतोच आहोत आम्ही मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? मस्त. मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलायत, कसं वाटतं इकडे? कमाल वगैरे झाली? एकदम मस्त. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत
देवानेच आणलेलं आहे, त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती. निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत. सायंकाळी आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो. आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
अजून एक घ्या. काय बोलायचं? 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख अशी जो या ठिकाणी कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान, या देवस्थानचा आज जत्रोत्सव आहे आणि जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाखो भाविक या जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुंबई असेल, गोवा असेल, कर्नाटक राज्यातून असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी दाखल होतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण माझ्या मागे बघू शकतात की जो पूर्ण डोंगर चढून हे भाविक श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. दर्शन घेऊन पुन्हा डोंगर उतरत आहेत. या जत्रोत्सवाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. भाविकांनी सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. डोंगर चढून भाविक दर्शन घेत आहेत. श्रीदेव घोडेमुखला केळी असतील, नारळ असतील, साखर वगैरे गोड पदार्थ असतील हे अर्पण करतायत आणि आपलं साकडं श्रीदेव घोडेमुख चरणी घालतायत. आपल्यासोबत काही या ठिकाणी भाविक आहेत जे मुंबईवरून खास आलेले आहेत, याच ठिकाणचे आहेत. मात्र मुंबईवरून हे दरवर्षी या जत्रोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आज घोडेमुख जत्रोत्सव आहे आणि या दरवर्षी आपण या जत्रोत्सवाला येतात. काय सांगाल, कशी ख्याती आहे घोडेमुखची आणि आपल्याला काय अनुभव आहे? हे 360 चाळ्याची अधिपती पातोडगावची खूप प्रख्यात आहे. भरपूर या समूहाला भरपूर गर्दी असते. बाहेरगावून देशातून बॉम्बेवरून भरपूर जण येतात आणि सर्वजण चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हाताळतात इथे गावकरी मंडळी पण. आणि भरपूर असं वाटतं, आम्हाला पण आनंद बरं करायला वाटतं. किती वर्ष तुम्ही या जत्रोत्सवासाठी येतात? तर ती 40 वर्ष तुम्ही याच ठिकाणचे आहात? रहिवासी आहे या वर्षी मुंबई. आणि काय ख्याती घोडेमुखचा काय अनुभव आलेला आहे तुम्हाला, काय सांगाल? काही गोष्टी अनुभव आले म्हणजे आपल्याला जे काय होतं त्रास होतात ते आपण जर बोललो इथे मानपान घ्यायचं असेल तर आपण देतो पण ते आपलं साध्य होतं. अशाच प्रकारे भाविक आहेत. आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकतात की पूर्ण डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे भाविक घेत आहेत. मुंबई असतील, चाकरमानी असतील, आवर्जून या जत्रोत्सवासाठी उपस्थित राहतात. बरेचसे चाकरमानी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत काही चाकरमानी सुद्धा आहेत. कुठून आलाय तुम्ही? मुंबईवरून आलाय. दरवर्षी येतात काय? मी तर दरवर्षी येते बोरवलीवरून. मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आला. अच्छा, मी तर दरवर्षी येते. घोडेमुख देव प्रसिद्ध आहे. हा, प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. ख्याती तुम्हाला काय आलंय का अनुभव? मुंबईमध्ये राहते त्यामुळे मला एवढं प्रसिद्धी नाही आहे, पण चांगलं आहे. देवस्थान खूप चांगलं आहे. पावतो घोडेमुख. किती वर्ष येतात तुम्ही? आता सध्या 5-6 वर्ष तरी मी येते. सध्या पूर्वी तर म्हणजे मिस्टर यायचे, पण आता मीच येते. हा, असं पण प्रसिद्ध आहे घोडेमुख एकदम. आपल्यासोबत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आहेत काही. काय सांगाल, या घोडेमुखची देवाची ख्याती आहे, अनेक लाखो भाविक या जत्रोत्सवासाठी येतात, तुम्ही सुद्धा दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल? नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती आहे आणि त्या सर्वांना त्याचा हे आलेला आहे प्रचिती. साधारण आता जत्रोत्सव सुरुवात झालेली आहे, पुढील कार्यक्रम कसा असतो, काय असतो पुढे या कार्यक्रम? आता इकडे गावाकडून देव तरंगकाठी येणार आणि त्यानंतर इथे वार्षिक आपले नालकोंबा वगैरे देऊन उत्सव हे करणार. कोंब्याची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध आहे, कशासाठी आणि किती साधारण या कोंब्यांचे बळी या ठिकाणी दिला जातो? तरी एक 50-60 हजारपर्यंत बळी दिला जातो इकडे आणि सर्वांना त्यामुळे चांगली प्रचिती आहे, देवाची ख्याती आहे.
निश्चितच अनेक भाविक आज या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर बरेचसे भाविक आहेत जे मुंबई असतील किंवा गोवा असतील या ठिकाणून सुद्धा या जत्रोत्सवासाठी येतात, श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुख्य जत्रोत्सवाला या ठिकाणी सुरुवात ज्यावेळी मातोंड आणि पेंडूर हे गावचं हे प्रमुख देवस्थान आहे. ज्या मातोंडवरून तरंग देवता श्रीदेवी सातेरी मंदिरातून या घोडेमुख या ठिकाणी आल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला जो धार्मिक विधी आहे पारंपरिक या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि त्यानंतर श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना जो आहे तो कोंब्याचा मान हा दिला जातो आणि त्यानंतर भाविकांनी आणलेले हजारो कोंबे या ठिकाणी कापले जातात. साधारणतः दुपारी 3 नंतर हा कार्यक्रम या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आहे तो सुरू होतो. मात्र तोपर्यंत सकाळपासून भाविक ही श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे घेतात आणि या ठिकाणी सकाळपासून हे या ठिकाणी हा संपूर्ण डोंगर चढून हे भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. बरेचसे भाविक आहेत अजूनही या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत. प्रत्येकाला काही ना काही अनुभव हा या श्रीदेव घोडेमुखचा या ठिकाणी आलेला आहे. यासाठी आवर्जून सर्वजण या श्रीदेव घोडेमुखच्या या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहतात, दर्शन घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत. काय सांगाल काका, कुठून आलात? मी कणकवलीवरनं आलात. दरवर्षी येतात काय? नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदा झाले. कसं वाटलं देवस्थान? अतिशय चांगलं. पहिल्यांदाच तुम्ही डोंगर चढून वर गेलाय. सिंधुदुर्गातलं आपल्या पहिलंच असं मला वाटतं मंदिर असेल. साधारणतः ऐकून माहिती होतं का ख्याती या श्रीदेव घोडेमुखची? माहिती आहे, ऐकून माहिती. आता पाहण्यासाठी आलो. पाहण्यासाठी निश्चितच असे पहिल्यांदा सुद्धा अनेक दरवर्षी प्रत्येक वर्षी ही जी भाविकांची गर्दी आहे ती प्रत्येक वर्षी वाढत आहे. श्रीदेव घोडेमुखची ख्याती ऐकून अनेक भाविक जे आहेत ते श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. गेले काय आता आवरे राहू दे. ह्याच्यातले बरोबर कुठे जातो.
मंदिर आहे हे येतात का बघते भाविक. होय होय पांढरे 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 त्यांना हात लाव ना. गॉगल आलेला चेन आलेला. घे माझ्याकडे घे.
सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत. 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे. मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम जो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल. तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत. डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत. काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या गाव आहे मातोंडच्या. हे माझे सासरे आहेत. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला. दरवर्षी येतात. काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूसबॉम्ब वेगळाच येतो इकडे. वाईब वेगळे येतो इकडे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन. गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही. म्हणजे तुम्ही या गावचे जाऊया? हा, या गावचे जाऊया. मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत. बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच. काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं. नाव समजलं की बाबा नाव आहे. नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा ह्या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे. दुसऱ्या सेकंदाला तो येतो धावून. साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो. तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझा नवस तर मी इकडची कन्या म्हणून माझा एक दिला होतो आणि याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही, त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे. मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजचा दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला. अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ऍक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा. हा, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे. आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची. आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमाला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं. काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे. असं जरा खूप मनापासून खूप बोलतात ना, देवाला मानतो मी. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी लाखो तर बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे. आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा. तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला ते दर्शन. ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला. आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस कापले जातात ना, त्यासाठी पण नक्की यावं बघायला किती काय या देवाचं ख्याती आहे. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परततात. अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे. यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल, दरवर्षी तुम्ही दर्शन घेता? 3 वर्ष तर येतोच आहोत आम्ही. मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? मस्त. मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलायत, कसं वाटतं इकडे? धमाल वगैरे झाली? एकदम मस्त छान आहे. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत आणलेलं आहे.
त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती. निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत. सायंकाळी आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो. आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
अजून एक घ्या. तीनशे 360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख अशी जो या ठिकाणी कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान, या देवस्थानचा आज जत्रोत्सव आहे आणि जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. लाखो भाविक या जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुंबई असेल, गोवा असेल, कर्नाटक राज्यातून असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या जत्रोत्सवासाठी या ठिकाणी दाखल होतात आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. आपण माझ्या मागे बघू शकतात की जो पूर्ण डोंगर चढून हे भाविक श्रीदेव घोडेमुखाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. दर्शन घेऊन पुन्हा डोंगर उतरत आहेत. या जत्रोत्सवाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. भाविकांनी सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी घोडेमुखचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. डोंगर चढून भाविक दर्शन घेत आहेत. श्रीदेव घोडेमुखला केळी असतील, नारळ असतील, साखर वगैरे गोड पदार्थ असतील हे अर्पण करतायत आणि आपलं साकडं श्रीदेव घोडेमुख चरणी घालतायत. आपल्यासोबत काही या ठिकाणी भाविक आहेत जे मुंबईवरून खास आलेले आहेत, याच ठिकाणचे आहेत. मात्र मुंबईवरून हे दरवर्षी या जत्रोत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आज घोडेमुख जत्रोत्सव आहे आणि या दरवर्षी आपण या जत्रोत्सवाला येतात. काय सांगाल, कशी ख्याती आहे घोडेमुखची आणि आपल्याला काय अनुभव आहे? हे 360 चाळ्याची अधिपती पातोडगावची खूप प्रख्यात आहे. भरपूर या समूहाला भरपूर गर्दी असते. बाहेरगावून देशातून बॉम्बेवरून भरपूर जण येतात आणि सर्वजण चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हाताळतात इथे गावकरी मंडळी पण. आणि भरपूर असं वाटतं, आम्हाला पण आनंद बरं करायला वाटतं. किती वर्ष तुम्ही या जत्रोत्सवासाठी येतात? तर ती 40 वर्ष तुम्ही याच ठिकाणचे आहात? रहिवासी आहे या वर्षी मुंबई. आणि काय ख्याती घोडेमुखचा काय अनुभव आलेला आहे तुम्हाला, काय सांगाल? काही गोष्टी अनुभव आले म्हणजे आपल्याला जे काय होतं त्रास होतात ते आपण जर बोललो इथे मानपान द्यायचं असेल तर आपण देतो पण ते आपलं साध्य होतं. अशाच प्रकारे भाविक आहेत. आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकतात की पूर्ण डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे भाविक घेत आहेत. मुंबई असतील, चाकरमानी असतील, आवर्जून या जत्रोत्सवासाठी उपस्थित राहतात. बरेचसे चाकरमानी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत काही चाकरमानी सुद्धा आहेत. कुठून आलाय तुम्ही? मुंबईवरून आलाय. दरवर्षी येतात? हो, मी तर दरवर्षी येते बोरवलीवरून. मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा झाला हा. मी तर दरवर्षी येते. घोडेमुख देव प्रसिद्ध आहे. हा, प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. ख्याती तुम्हाला काय आलंय का अनुभव? मुंबईमध्ये राहते त्यामुळे मला एवढं प्रसिद्धी नाही आहे, पण चांगलं आहे. देवस्थान खूप चांगलं आहे. पावतो घोडेमुख. किती वर्ष येतात तुम्ही? आता सध्या 5-6 वर्ष तरी मी येते. सध्या पूर्वी तर म्हणजे मिस्टर यायचे पण आता मीच येते. हा असं पण प्रसिद्ध आहे घोडेमुख एकदम. आपल्यासोबत स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आहेत काही. काय सांगाल, या घोडेमुखची देवाची ख्याती आहे, अनेक लाखो भाविक या जत्रोत्सवासाठी येतात, तुम्ही सुद्धा दर्शनासाठी आलेला आहात, काय सांगाल? नवसाला पावणारा देव म्हणून ख्याती आहे आणि त्या सर्वांना त्याचा हे आलेलं आहे प्रचिती. साधारण आता जत्रोत्सव सुरुवात झालेली आहे, पुढील कार्यक्रम कसा असतो, काय असतो पुढे या कार्यक्रम? आता इकडे गावाकडून देव तरंगकाठी येणार आणि त्यानंतर इथे वार्षिक आपले नालकोंबा वगैरे देऊन उत्सव हे करणार. कोंब्याची जत्रा म्हणून ही जत्रा प्रसिद्ध आहे, कशासाठी आणि किती साधारण या कोंब्यांचे बळी या ठिकाणी दिला जातो? तरी एक 50-60 हजार पर्यंत बळी दिला जातो इकडे आणि सर्वांना त्यामुळे चांगली प्रचिती आहे, देवाची ख्याती आहे.
निश्चितच अनेक भाविक आज या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर बरेचसे भाविक आहेत जे मुंबई असतील किंवा गोवा असतील या ठिकाणून सुद्धा या जत्रोत्सवासाठी येतात, श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेतात. मुख्य जत्रोत्सवाला या ठिकाणी सुरुवात ज्यावेळी मातोंड आणि पेंडूर हे गावचं हे प्रमुख देवस्थान आहे, ज्या मातोंडवरून तरंग देवता श्रीदेवी सातेरी मंदिरातून या घोडेमुख या ठिकाणी आल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला जो धार्मिक विधी आहे पारंपरिक या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि त्यानंतर श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना जो आहे तो कोंब्याचा मान हा दिला जातो आणि त्यानंतर भाविकांनी आणलेले हजारो कोंबे या ठिकाणी कापले जातात. साधारणतः दुपारी 3 नंतर हा कार्यक्रम या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आहे तो सुरू होतो. मात्र तोपर्यंत सकाळपासून भाविक ही श्रीदेव घोडेमुखचं दर्शन हे घेतात आणि या ठिकाणी सकाळपासून हे या ठिकाणी हा संपूर्ण डोंगर चढून हे भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. बरेचसे भाविक आहेत अजूनही या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणारच आहोत. प्रत्येकाला काही ना काही अनुभव हा या श्रीदेव घोडेमुखचा या ठिकाणी आलेला आहे. यासाठी आवर्जून सर्वजण या श्रीदेव घोडेमुखच्या या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहतात, दर्शन घेतात. आपल्यासोबत काही भाविक आहेत. काय सांगाल काका, कुठून आलात? मी कणकवलीवरून आलात. दरवर्षी येतात काय? नाही, पहिल्यांदा झाले. कसं वाटलं देवस्थान? अतिशय चांगलं. पहिल्यांदाच तुम्ही डोंगर चढून वर गेलाय. सिंधुदुर्गातलं आपल्या पहिलंच असं मला वाटतं मंदिर असेल. साधारणतः ऐकून माहिती होतं का ख्याती या श्रीदेव घोडेमुखची? माहिती आहे, ऐकून आता पाहण्यासाठी आलो. पाहण्यासाठी निश्चितच असे पहिल्यांदा सुद्धा अनेक दरवर्षी प्रत्येक वर्षी ही जी भाविकांची गर्दी आहे ती प्रत्येक वर्षी वाढत आहे. श्रीदेव घोडेमुखची ख्याती ऐकून अनेक भाविक जे आहेत ते श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. गेले का राहता आवरे राहू दे याच्यातले बरंच कुठं जातो.
मंदिर आहे हे येतात का बघते भाविक. होय होय पांढरे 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 त्यांना हात लाव ना. गॉगल आलं चेन आलं. जाऊया घे माझ्याकडे घे. सकाळपासून श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आत्ता आपण बघितलं भाविकांसाठी आम्ही श्रीदेव घोडेमुखाचं लाईव्ह दर्शन या ठिकाणी दाखवत आहोत.
360 चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी अनेक भाविक मुंबई असतील, गोवा असतील किंवा इतर राज्यातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. सकाळपासून भाविकांनी रांग लावलेली आहे. मुख्य जो कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम, तो दुपारी 3 वाजल्यानंतर सुरू होणार आहे, ज्यावेळी मातोंड श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या घोडेमुख मंदिरात दाखल होतील आणि त्यानंतर या ठिकाणी हा मुख्य कार्यक्रम सुरू होईल. तरी सुद्धा आता अनेक भाविक जे आहेत ते दर्शन घेऊन पुन्हा खाली परतत आहेत. डोंगर चढून श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आपल्या सोबत काही भाविक आहेत जे या घोडेमुखच्या दर्शनासाठी आलेले आहेत. काय सांगाल, किती वर्ष आपण या दर्शनासाठी येतात, काय सांगाल? मी आहे ॲक्च्युली गुजराती आहे आणि मी इकडच्या जावा आहे मातोंडच्या. हे माझे सासरे आहेत. जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून दरवर्षी मी इथे पाया पडायला येतो जत्रेला. दरवर्षी येतात. काय श्रीदेव घोडेमुखची ख्याती, तुम्हाला काय अनुभव आलाय का? म्हणजे अनुभव म्हणजे खूप त्यांच्याबद्दल ऐकलंय आणि म्हणजे इथे येतो ना तर वेगळंच म्हणजे घूसबॉम्ब वेगळंच येतो इकडे. वाईब वेगळे येतो इकडे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात की कधी वेळ मिळाला की तुम्ही दर्शन? आणि जेव्हा गणपतीला वगैरे आलो ना तर आम्ही पाया पडून जातो इथे येऊन. गणपतीला पण आलो तर पाया पडायला येतोच आम्ही. म्हणजे तुम्ही या गावचे जावई आहात? हा, या गावचे जावई. मग या गावच्या कोण कन्या आपण? तुम्ही गावच्या कन्या आहेत, बरेच वर्ष तुम्ही या देवाचं दर्शन घेत असालच. काय सांगाल देवाबद्दल? बस त्याचं नाव काढलं की काम होतं. नाव समजलं की बाबा नाव आहे. नाव मला इथे काहीतरी अडचण होते, बाबा घोडेमुखा या सगळ्या गोष्टी कर, त्या झाल्याच पाहिजे दुसऱ्या सेकंदाला, तो येतो धावून. साधारण या घोडेमुखच्या जत्रोत्सवाला कोंब्याचा नवस बोलला जातो. तुम्ही पण नवस बोललायत का? मी माझं नवस तर मी इकडची कन्या म्हणून माझा एक दिला तो आणि याचा धंदा आहे म्हणून तो एक वेगळा कोंबडा आम्हाला द्यायला लागतो की नाही त्याचा धंदा चांगला असू दे आणि तो त्याचा सगळं नीट चांगलं होऊ दे. मग आता तुम्ही आजचा दिवस इथेच थांबतात की परत? आजचा दिवस थांबून कोंबडा वगैरे ते कापून वगैरे सगळं जत्रा वगैरे सगळं करून मग उद्या परवा घरी मुंबईला. अजूनही त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही पण गुजरातचेच आहात? नाही, आम्ही ॲक्च्युली याच मुलगा आहे मी या गावचा. हां, तर बोलायला गेलं तर त्याचं नाव काढलं ना तरी अंगावर आत्ता पण शहर आहे. आणि बघायला गेलं तर खूप मोठी ख्याती आहे देवाची आहे. आणि वरती चढताना जो दम बोलतात ना आपण लागतो वगैरे, जे दमाला होतं वगैरे, तो वरती आल्यावर असं वाटतं एकदम फ्रेश वाटतं. काही वाटतच नाही असं की आपण एवढं चढून आलोय वगैरे. असं जरा खूप मनापासून खूप बघत ना देवाला मानतो मी. यासाठी लाखो भाविक या ठिकाणी येतात. लाखो त्याचा बोलायला गेलं ना, आता हे बघत असतील ना त्यांनी पण यावं आणि बघावं या देवाची ख्याती काय आहे. आम्ही मगाशी लाईव्ह दाखवलं तर दर्शकांकडून आम्हाला कमेंट्स आल्या की लाईव्ह देवाचं दर्शन दाखवा. तर आम्ही दर्शकांना आता लाईव्ह दर्शन दाखवलेलं आहे आणि आता आपण लाईव्ह बघतायत तुम्हाला ते दर्शन. तर ते लाईव्ह बघत असतील त्यांनी पुढच्या वर्षी नक्की यावं या देवासाठी, या जत्रेला. आणि संध्याकाळी जो कोंबड्याचा जो नवस कापले जातात ना त्यासाठी पण नक्की यावं बघायला की ती काय या देवाचं ख्याती आहे. निश्चितच अशा प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते दरवर्षी श्रद्धेने या देवाच्या चरणी नतमस्तक होतात, आपलं साकडं घालतात, श्रीदेव देवाचा नवस जो आहे तो फेडतात आणि आज संपूर्ण दिवस ते या ठिकाणी वास्तव्य करतात, देवाचा प्रसाद घेतात आणि आपल्या घरी किंवा आपल्या कामाधंद्याला परततात. अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत, दूरवरून येत आहेत आणि या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं दर्शन घेत आहेत. आपण बघू शकतात मंदिराला सुद्धा आजच्या जत्रोत्सवानिमित्त आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि ही सजावट जी केलेली आहे ते मातोंड गावचे जे सावंत बंधू आहेत हे दरवर्षी स्वखर्चाने ही या ठिकाणी श्रीदेव घोडेमुखचं प्रवेशद्वार असेल किंवा ही जे मंदिर असेल याला फुलांची सजावट हे करतात आणि दरवर्षी हे आपल्या स्वखर्चाने जे सावंत बंधू आहेत ते मातोंड पेंडूर या गावचे हे या ठिकाणचे स्थानिक आहेत जे मुंबईला वास्तव्य करतात, हे दरवर्षी या फुलांची या ठिकाणी सजावट करतात. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत ते मनोभावे या देवाची हाक देतात. मग त्यांना अनेक भाविकांना या देवाची ख्याती ही आलेली आहे. यासाठी हा डोंगर चढून हे भाविक याचं दर्शन घेत आहेत. अजूनही आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. काका आहेत आपल्यासोबत. काय सांगाल या श्रीदेव घोडेमुखची काय सांगाल, दरवर्षी तुम्ही दर्शन घेतात? 3 वर्ष तरी येतोच आहोत आम्ही मुंबईला राहत होतो, आता इकडे स्थायिक झालो तर आता दरवर्षी येतो. तुम्ही आता इथेच राहतात? हो, इथेच राहतो. काय साधारण तुम्हाला अनुभव काय आलाय देवाचा? मस्त. मग आता तुम्ही हा डोंगर चढून आलायत, कसं वाटतं इकडे? धमाल वगैरे झाली? एकदम मस्त छान आहे. धन्यवाद. अशाच प्रकारे अनेक भाविक जे आहेत आणलेलं आहे त्या ह्यानेच आणलेलं आहे आपल्याला वरती.
निश्चितच तोच देव आहे, तो ताकद देतो हा डोंगर चढण्याची आणि दर्शन घेण्याची. असेच अनेक भाविक आहेत जे आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे श्रीदेव घोडेमुखच्या दर्शनासाठी आणि अजूनही सायंकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत हा जो उत्सव आहे हा चालणार आहे. श्रीदेव घोडेमुखचा हा जत्रोत्सव या ठिकाणी आहेच, पण हा एक या मातोंड आणि पेंडूर गावचा एक धार्मिक कार्यक्रम असा समजला जातो. एक या ठिकाणचा अनेक वर्षापासून चालत आलेला हा कार्यक्रम आहे आणि जसजशी श्रीदेव घोडेमुखची ख्याती ही जसजशी वाढत गेली तसतशी भाविकांची गर्दी ही वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून दर्शन घेत आहेत. सायंकाळी आता या ठिकाणी जे कोंब्याचे नवस जे बोलले जातात हे दुपारनंतर जे भाविक आहेत ते या ठिकाणी कोंबे घेऊन येतात आणि त्यानंतर या श्रीदेव घोडेमुखच्या चाळ्यांना कोंब्याचा मान दिल्यानंतर हे जे या ठिकाणी इतर जे भाविक कोंबे घेऊन येतात ते त्याचा मान या चाळ्यांना या ठिकाणी दिला जातो आणि यानंतर ज्या तरंग देवता या ठिकाणून खाली उतरल्यानंतर मंदिराकडून खाली पायथ्याला गेल्यानंतर या जत्रोत्सवाची सांगता होते. अशाच प्रकारे आता दुपारी 3 वाजल्यानंतर या धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि यानंतर तरंग देवता या मंदिरात आल्यानंतर संपूर्णपणे पुढील जो धार्मिक विधी आहे याला या ठिकाणी सुरुवात होईल. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
अरे गेले रे काय आता आवरे राहू दे याच्यातलं बरंच फोटो घालतो. दिनू पण आला.